ही बासरीवरची धून ऐकून झालात की नाही तुम्ही मंत्रमुग्ध, खरं सांगा. बघा मित्रांनो, बॅकग्राऊंडमध्ये ही जी धून तुम्ही आता ऐकलीत ती ओरिजिनली ज्यांनी बनवलेली आहे, ओरिजिनली त्या सिरियलमध्ये ज्यांनी वाजवलेली आहेत, तर ते आहेत सुप्रसिद्ध बासरी वादक श्री किरणजी विणकर यांनी. आणि या पर्टिक्युलर पीसबद्दल बसून बोलूवरील त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी डिटेलमध्ये आपल्याला सांगितलं आहे. पण शेवटी मित्रांनो, तो झाला व्हिडिओ. किरण विणकर यांची बासरी तुम्हाला अगदी समोर बसून ऐकायची असेल, म्हणजे विणकर साहेबांची अनटोल्ड स्टोरी तुम्हाला अगदी समोरासमोर बसून ऐकायची असेल, त्याच्यातून प्रेरणा घ्यायची असेल, तर तुमच्यासाठी एक नामी संधी चालून आलेली आहे. टीम विजन यांनी येत्या शनिवारी म्हणजेच 15 जुलैला पोद्दार कॉलेजमध्ये किरण विणकर यांचा एक मुलाखत वजा कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला किरण विणकर यांच्याबद्दल डिटेल्ड ऐकायला मिळणार आहे, त्यांचं स्ट्रगल ऐकायला मिळणार आहे, त्यांचा प्रवास ऐकायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर त्यांची सुमधुर बासरी सुद्धा अगदी समोरासमोर बसून ऐकायला मिळणार आहे. आणि हो, त्यांची मुलाखत घेणारी व्यक्ती सुद्धा स्पेशल आहे बरं का. रेडिओ इंडस्ट्रीमधील एक नामांकित प्रतिष्ठित नाव म्हणजेच RJ अनघा मोडक यांना ही मुलाखत घेण्यासाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी जो प्रवेश ठेवलेला आहे तो आहे विनामूल्य. त्यामुळे ही अगदी नामी संधी आहे. तुम्ही सुद्धा जरूर एनरोल करा आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवा. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हो मान्य, आम्ही येणार आहोत, पण कसे? डोंट वरी गाईज, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी गुगल फॉर्मची लिंक तुम्हाला शेअर करतोय. तो सोपा आहे, त्या लिंकवर क्लिक करून गुगल फॉर्म भरून तुम्ही तुमचा प्रवेश सुनिश्चित करू शकता. तर गाईज, फक्त वारणकर व्लॉग्स फॅमिलीलाच नव्हे, तर जे कोणी म्युझिक लव्हर्स असतील, त्यातल्या त्यात जे कोणी फ्लूट लव्हर असतील, त्या सगळ्यांना मी इथून आवाहन करतोय की मोठ्या संख्येने हा फॉर्म भरा आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा. आपल्याला खूप सारं शिकायला मिळणार आहे. आपल्याला म्हणजे मी सुद्धा येतोय. So please enroll yourself right now.